हॅलो नमस्कार। तर मंडळी आज मी तुमच्यासाठी इन्स्टंट श्रीखंडाची रेसिपी घेऊन आलेली आहे। झटपट बनतं आणि अगदी घरच्या साहित्यांमध्ये तुम्ही मार्केटसारखं श्रीखंड बनवून मुलांना देऊ शकता। आणि या पाडव्याला नक्की श्रीखंड अशा प्रकारे ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट करून नक्की सांगा। तर श्रीखंड बनवण्यासाठी मी इथे गोविंदचं दही वापरलेलं आहे। कोणत्याही ब्रँडचं दही तुम्ही घेऊ शकता किंवा घरातलं सुद्धा दही लावलेलं असतं ना ते सुद्धा घेऊ शकता। फक्त इतकंच की दही आंबट नसावं। फ्रेश दही जे आपण घरामध्ये लावतो ना, म्हणजे आज रात्री लावलं आणि उद्या सकाळी वापरू शकतो असं दही घ्यायचं आहे। तर मी एक चाळण घेतलेली आहे, त्यावरती एक कॉटनचा कपडा घातलेला आहे आणि त्यावरती हा सर्व दही घालणार आहे। जवळपास अर्धा किलो असं दही घेतलेलं आहे। तर आपण इथे चक्का तयार करून घेतो आहे। चक्का म्हणजे काय, तर दहीमधलं जे सगळं एक्स्ट्राचं पाणी असतं ना ते निघून गेल्यानंतर जे उरतं ना त्याला चक्का म्हणतात। मार्केटमध्ये रेडीमेड चक्कासुद्धा अवेलेबल आहे। जर तुम्हाला ते मिळालं तर तुम्ही ते देखील घेऊ शकता। पण आज आपण इन्स्टंट बघतोय त्यामुळे मी घरीच चक्का कसा करायचा हे तुम्हाला दाखवलेलं आहे। तर अशा प्रकारे कपड्यामध्ये हा जो दही आहे ना हा जवळपास 1 ते 2 तास घट्ट बांधून ठेवून द्यायचा आहे। बरं, हे बांधलेलं जे मिश्रण आहे ना हे तुम्ही बाहेर ठेवू नका, फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून आपलं दही आंबट होणार नाही। तर इथे बघा मी घट्ट कपड्यामध्ये बांधून घेणार आहे आणि ह्यावरती काहीतरी वजन ठेवायचं आहे। तर मी एक पाण्याचा भरलेला मग ठेवणार आहे, जग ठेवणार आहे। तर तुम्ही तुमच्याकडे जी गोष्ट म्हणजे एकदम हेवीवाली वजनदार गोष्ट ठेवून एक तास जवळपास तुम्ही असं ठेवून द्या। इथे बघू शकता दहीमधलं जवळपास सगळं पाणी निघून गेलेलं आहे। हा पाणी तुम्ही चपातीचं पीठ मळण्यासाठी घेऊ शकता किंवा फेकून देऊ शकता। तर इथे बघू शकता आपला हा चक्का तयार झालेला आहे आणि आत्ता आपण हा सर्व चक्का एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे। तर इथे मी एक मोठ्या आकाराचा बाउल घेतलेला आहे, कारण आपल्याला हे मिक्स करताना खूप सोपं पडेल म्हणून। तर हा सर्व चक्का मी ह्या बाउलमध्ये काढून घेते। अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते। तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही फ्रेंड्स। तर इथे हा सर्व चक्का आपल्याला फेटून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची गुठळी राहता कामा नये, एकदम पेस्ट बनवून घ्यायची आहे। इथे जर तुमच्याकडे हँड विस्कर असेल तर त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता। तर 1-2 मिनटं फेटल्यानंतर मी ह्यामध्ये घालणार आहे साखर आणि जवळपास अर्धा किलो असं दही होतं, त्याला 3 चमचे साखर घेतलेली आहे। पण साखरेचं प्रमाण तुमच्या चवीनुसार तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता, कारण काही वेळेस दही जास्त आंबट असतं त्यामुळे मग साखर जास्त लागू शकते। पण दही आंबट घेऊ नका, जेणेकरून साखर थोडी कमीच घालता येईल आणि आपला श्रीखंड अगदी मार्केटसारखं तयार होईल। तर इथे साखर आणि जे आपला चक्का होता तो व्यवस्थित फेटून झालेला आहे। इथे बघू शकता तुम्ही कोणतेही लम्स राहिलेलं नाहीत, एकदम स्मूथ असं हा बॅटर तयार झालेला आहे। तर आता इथे मी वेलची घालणार आहे, कारण श्रीखंडामध्ये वेलची इम्पॉर्टंट आहे। तुम्ही असंच देखील हे श्रीखंड सर्व करू शकता। प्लेन श्रीखंड जे असतं वेलचीवालं ते हे असंच असतं, पण मी थोडंसं ट्विस्ट देते, म्हणजे ह्यामध्ये थोडंसं फूड कलरचा वापर करते। तुम्हाला जर फूड कलरचा वापर करायचा नसेल तर केसर दुधामध्ये घालून अगदी अर्धा चमचा दुधामध्ये मिक्स करून मग घालायचं, त्याने देखील असाच केशरी कलर येतो आणि श्रीखंड लुकला खूप छान दिसतं। बऱ्याच जणांच्या घरामध्ये लहान मुलं असतात ना, त्यांना असं वेगळं इंटरेस्टिंग दिसलं ना तर ते खूप आवडीने खातात। तर माझ्या घरात देखील लहान मुलं आहेत, त्यामुळे मी थोडंसं फूड कलरचा वापर केलेला आहे, तुम्ही स्किप देखील करू शकता। आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, हे देखील ऑप्शनल आहेत, हे तुम्ही एकदमच स्किप करू शकता जर तुम्हाला ड्रायफ्रूट्सवाला श्रीखंड आवडत नसेल तर। पण माझ्या घरी माझ्या मुलांना ड्रायफ्रूटवाला श्रीखंड आवडतं, त्यामुळे मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत। आणि असा हा श्रीखंड अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून घ्या, त्याने हा व्यवस्थित सेट होईल आणि नंतर मुलांना पुरीसोबत श्रीखंड पुरी तुम्ही या पाडव्याला सर्व करू शकता। तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका फ्रेंड्स।
सोबतच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून आपल्या सर्व व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही। तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसहित। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा फ्रेंड्स। बाय।